जिझिया करा समान अन्नधान्यावर आणि शालेय साहित्यावर लावलेला राक्षसी कर जीएसटी मागे घ्या अशी मागणी करत आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा शहर कार्याध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वात महागाई विरुद्ध असंतोष यात्रा काढून केंद्र सरकारचा औरंगाबादेत निषेध करण्यात आला. महंगाई सरकार, महंगाई सरकार, महंगाई सरकार. 21 जुलै 2022 रोजी आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाध्यक्ष तथा शहर कार्याध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वात महागाई विरुद्ध असंतोष यात्रा काढून निदर्शने केली. केंद्र सरकारने सामान्य नागरिकांवरती जीवनावश्यक अन्नधान्य आणि शालेय साहित्यावर लावलेला राक्षसी कर जीएसटी कर रद्द करून सामान्य जनतेला महागाईतून दिलासा देण्यात यावा यासाठी भव्य असे आंदोलन करण्यात आले. महात्मा गांधी यांच्या शहागंज येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महागाई विरुद्ध असंतोष यात्रा काढण्यात आली. यावेळी आम आदमी पार्टीचे आजी माजी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शहरातील सर्व वार्ड कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि सामान्य नागरिक देखील मोठ्या संख्येने सहभागी होऊन वाढलेल्या महागाई केंद्र सरकारने त्वरित कमी करावी अशी मागणी करत हे सर्व पायी पायी जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचले. त्या ठिकाणी पंतप्रधान कार्यालयावर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन देऊन केंद्र शासनाने लावलेली आवाजावी जीएसटी कर रद्द करून सामान्य जनतेला महागाईतून दिलासा द्यावा ही विनंती करण्यात आली. मागणीचा तत्काळ विचार करून दिलासा दिला नाही तर आम आदमी पार्टीच्या वतीनं अजून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी शहरातील नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. प्रचंड अशा घोषणांनी परिसर दुमदुमला होता. माध्यमांशी बोलताना जिल्हाध्यक्ष तथा शहर अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी सांगितलं की आजपर्यंत कुठल्याही शासनाने जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शालेय साहित्यावर असे जाचक कर लावले नव्हते. सामान्य जनतेमध्ये केंद्र शासनाच्या विरोधात प्रचंड रोष आहे. शासनाची जर इच्छाशक्ती असेल तर जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शालेय साहित्यावर लावलेली आवाजावी कर मागे घेऊन सामान्य जनतेला दिलासा देऊ शकते. रघुनाथदादा पाटील जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी यांच्या समवेत सदाशिव पाटील विभागीय सदस्य, जनसंपर्क प्रमुख मोहम्मद बशीर, प्रवीण हिवाळे आणि प्रशांत इंगळे, प्रचार समिती उपाध्यक्ष सुनील भालेराव, मेघा राईकवार, खाजा किस्मतवाले, लोडिंग रिक्षा शहर अध्यक्ष शशी शिसोदे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष अभिषेक सत्रालकर, युवा आघाडी शहर अध्यक्ष आशाताई सावळे, जिल्हा समिती सदस्य जनार्दन साबळे, औरंगाबाद तालुका अध्यक्ष सुभाष निकम, कन्नड तालुका अध्यक्ष अतुल निकम, युवा आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, प्रचार समिती सदस्य कलीम खान आणि पाशा खान, वैजनाथ राठोड, सुदर्शन बारवाल, ऋग्वेद राईकवार, देविदास लहाणे, किशोर फुलारे, जगदीश सोडवणे, निलेश लहाणे आदी कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. याप्रसंगी जिल्हा तालुका आणि प्रचार समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दीपक परेराव, एएन न्यूज, औरंगाबाद. आज आम आदमी पार्टी औरंगाबादच्या वतीने इथे गांधी पुतळ्यासमोर आम्ही दांडी यात्रेच्या धर्तीवर आज आम्ही ही पदयात्रा आणि असंतोष यात्रा काढत आहोत. केंद्र सरकारने जो राक्षसी कर, जीएसटी कर लादलाय सर्वसामान्यांवरती, त्याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. या पद्धतीचं कामकाज यापूर्वी कधीही झालेलं नाही. जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य या सगळ्या याच्यावरती सरकारनं कर लावला आहे. एकीकडे अन्नधान्यावरती 5% कर मागणारं सरकार हिऱ्यांवर मात्र फक्त 1.5% कर वसूल करत आहे. तर हा विरोधाभास या सरकारच्या लक्षात आणून देण्यासाठी, जनतेच्या असंतोषाला वाट मोकळी करून देण्यासाठी आम्ही आज इथे असंतोष यात्रा काढत आहोत. सरकारकडे आमची मागणी आहे, पंतप्रधान कार्यालयाकडे, की त्यांनी या जीएसटी रद्द करावी. अन्नधान्यावरील जी जीएसटी आहे, तसंच शालेय साहित्यावर सुद्धा जीएसटी लावली आहे. म्हणजे यांना शिक्षणसुद्धा महाग ऑलरेडी केलेलंच आहे, त्यात आता पुस्तकं, वह्या, छत्र्या, पेन्सिल या सगळ्यांवरती सुद्धा कर लावून या सरकारने सामान्यांचं जगणं अवघड करून टाकलेलं आहे. आमची सरकारकडे मागणी आहे की हा जीएसटी रद्द करावा, पेट्रोलजन्य पदार्थांचे दर कमी करावेत, त्याला जीएसटीच्या अंतर्गत आणावं, आणि जे जीवनावश्यक वस्तू आणि शालेय साहित्य आहे त्यावरील कर तात्काळ रद्द करावा. अन्यथा आम आदमी पार्टी अजून तीव्र आंदोलन करेल आणि सरकारला याचा जाब विचार. एआयएन न्यूज, शोध सत्याचा, वेध बातमीचा.